देवभूमीचा दीपस्तंभ भाऊसाहेब बांदोडकर. मेहनत से उठा हूं, मेहनत का दर्द जानता हूं, आसमां से ज्यादा जमी की कद्र जानता हूं. आज जगभरात ज्या प्रगत गोव्याच्या लौकिकाचा उत्तुंग डोलारा उभा आहे, त्याचा मजबूत पाया याच शब्दांचा आहे, त्याचा पाया याच विचाराच्या व्यक्तिमत्वाचा आहे. या देवभूमीला ज्यांनी आकार दिला, जगाच्या नकाशावर स्वतंत्र अस्तित्व दिलं, ते या देवभूमीचे शिल्पकार आणि दीपस्तंभ म्हणजेच गोव्याचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय दयानंद उर्फ भाऊसाहेब बांदोडकर. जो इतिहास विसरतो त्याला भविष्य घडवता येत नाही. म्हणूनच भाऊसाहेब बांदोडकर यांच्या झुंजार नेतृत्वाखाली घडलेला गोव्याच्या क्रांतिकारी निर्मितीचा हा ज्वलंत इतिहास विसरणाऱ्यांना काळ कधीही माफ करणार नाही. कितीही प्रयत्न करा, हा इतिहास तुम्हाला कदापि पुसता येणार नाही, कारण तो या देवभूमीच्या मातृभूमीच्या हृदयावर कोरलेला आहे, इथल्या सामान्य गोवेकराच्या मनावर कोरला गेलेला आहे. हा इतिहास आणि हे व्यक्तिमत्व आजही नव्या पिढीसाठी एक दीपस्तंभ आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर तब्बल 14 वर्षांनी गोव्याला मुक्ती मिळाली. तुमच्या या फोनमुळे मला भाऊसाहेबांविषयी वाटणारा जो आदर तो व्यक्त करण्याची संधी मिळालेली आहे. त्यांचा स्वभाव मनमोकळा व श्रद्धाळू, स्पष्ट बोलणारे आणि आत्मविश्वासपूर्वक बोलणारे. त्यांना गोवा हा प्रदेश तळहातावरच्या रेषांप्रमाणे माहिती होता. त्यामुळे त्या काळामध्ये कोणता प्रकल्प कुठे सुरू करावा याविषयी त्यांच्या मनामध्ये लगेच कल्पना येत असे. त्यांना नेमकं स्थान सांगता येत असे की अमक्या ठिकाणी अमुक करा. उदाहरणार्थ जे मेडिकल स्कूल झालं, त्यावेळेस स्कूलच म्हटलं होतं फक्त, आता मला वाटतं ते कॉलेज झालंय मोठं. तर हे बांबोळीची जागा ही भाऊंनी बसल्या बसल्या सांगितली होती की या ठिकाणी तुम्हाला पुरेशी सपाट जागा मिळेल आणि चांगलं स्थान पण चांगलं आहे. तर इतका त्यांना गोवा असं त्यांच्या डोळ्यासमोरच येत असे. म्हणजे मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं देशातल्या विविध पक्षांची ओळख गोवेकरांना झाली होती. मात्र 6 मार्च 1963 रोजी स्थापन झालेला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष म्हणजेच मगो पहिल्याच निवडणुकीत प्रचंड विजय मिळवून सत्तेत आला. 13 सप्टेंबर 1963 रोजी स्थापन झालेला युनायटेड गोवन्स म्हणजेच युगो विरोधी पक्ष म्हणून उदयाला आला. त्यावेळेस संपूर्ण देशात केरळ वगळता काँग्रेसची सत्ता होती. काँग्रेसच्या अनेक दिग्गजांसह तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः प्रचारात उतरले होते. मात्र काँग्रेसला एकही जागा मिळू न देता मगो पक्ष अजिंक्य ठरला. भाऊसाहेब बांदोडकर अपराजित राहिले. ते जिवंत असेपर्यंत काँग्रेसचा एकही आमदार विधानसभेत पोहोचू शकला नाही. अजीब है ये गोवा के लोग हे नेहरूंचे शब्द म्हणूनच खूप बोलके आहेत. गोवा महाराष्ट्रात विलीन व्हावा अशी भाऊसाहेबांची इच्छा होती. म्हणूनच त्यांनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाची स्थापना केली. 16 जानेवारी 1967 ला ओपिनियन पोल झाला. त्यात गोवा संघराज्य करण्याचा कौल गोवेकरांनी दिला. भाऊनी तो मान्य केला. अखेरच्या टप्प्यात त्यांचंही मनपरिवर्तन झालं आणि संघराज्याच्या बाजूनं कौल गेल्याचं अनेकांकडून सांगितलं जातं. हा ओपिनियन पोल जर त्यांच्या विरोधात असता तर त्यानंतर झालेल्या निवडणुकीत ते पूर्वीपेक्षा जास्त जागा जिंकून सत्तेवर आलेच नसते. ओपिनियन पोलचा मुद्दा पुढे करून काँग्रेसनं जोरदार प्रयत्न केले, मात्र ते शून्याचा आकडा काही फोडू शकले नाही. विलिनीकरणाचा हाच मुद्दा पुढे करून नव्या पिढीच्या नजरेत
भाऊंना खलनायक बनवण्याचा प्रयत्न आजही अनेक जण करत आहेत. त्यांना क्रिकेट आणि संगीत या दोन्ही गोष्टी आवडत असतात. त्यामुळे त्यांच्या माळसेच्या देवालयामध्ये देखील अभिषेकींचा कार्यक्रम असायचा. आणि क्रिकेट म्हटलं म्हणजे आमचं दिलीप सरदेसाई यांच्याविषयी प्रेम फार. ते खेळणार असले की भाऊसाहेब सरळ गाडी काढून मुंबईला जायचे आणि त्याचा खेळ बघून मग परत यायचे. म्हणजे इतकी त्यांना आवड होती क्रिकेटची. आणखीन आपला माणूस आहे दिलीप सरदेसाई याची. एरवी देखील ते म्हणजे रोजच्या दैनंदिन ते फुटबॉल खेळायला जात असायचं. त्या काळात तिथे समोर एक ग्राउंड होतं. आता गोवा पुष्कळ बदललंय म्हणतात, मी नंतर पाहिलं नाही फारसं. पण त्यावेळेला मुख्य रस्त्याच्या एका बाजूला फुटबॉलचं मैदान होतं आणि भाऊ तिथे जात स्वतः खेळायला. म्हणजे मुख्यमंत्री असतानाही तिथे ते खेळायला जात असत इतर कुठल्याही माणसाप्रमाणे. जॅक सिक्वेरा हेच गोव्याचे भाग्य विधाते आहेत असंही चित्र रंगवण्याचा प्रयत्न होतोय. होय, विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांचं योगदान आहेच, मात्र त्यांनीही भाऊंच्या नेतृत्वाची कदरच केली. म्हणूनच भाऊंच्या निधनानंतर असा नेता पुढील 500 वर्षे होऊ शकणार नाही असे शब्द त्यांच्या तोंडी आले होते. भाऊसाहेब बांदोडकर हे व्यक्तिमत्व भव्य दिव्य होते. अभ्यास, संस्कार, संघर्ष यात लहानपणापासून वाढलेले भाऊसाहेब अष्टपैलू होते. संत साहित्य आणि अन्न पुस्तकांचं अफाट वाचन केल्यामुळे अगाध ज्ञानप्राप्ती झालेली, निसर्गाची जन्मजात आवड, जंगलात भटकंती हे आवडीचे छंद, क्रीडा क्षेत्र तर त्यांचे जीवन होते. वयाच्या 21व्या वर्षी आर्यन जिमखानाशी ते जोडले गेले. भाऊ त्यांचे स्टार फलंदाज होते. अनेक सामने त्यांनी गाजवले. जिमखाना मैदानाचा त्यांनी विकास केला. नव्या पिढीला हे माहीत होणं आवश्यक आहे. तसंच गोव्यातल्या गोव्यात जर का आम्ही कुठे दौऱ्यावर जाणार असलो, आम्ही म्हणजे स्टाफ मेंबर्सच्या सकट वगैरे, तर सगळ्यांची व्यवस्था, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था हे भाऊ करायचे. म्हणजे नेहमीच्या उलट आहे. साधारणपणे स्टाफ जो असतो त्याला वरच्या लोकांची व्यवस्था करावी लागते. परंतु भाऊंच्या बाबतीत तसं नव्हतं. त्यांच्या गाडीमध्ये ते स्वतःच जेवणाचं वगैरे सगळं सामान घेत असत आणि मग सर्व स्टाफ करत त्याच्यामध्ये सोय असायची. तर म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये एक वेगळेपण होतं ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये. आणि त्यांचा मुलगा फारच लाडका होता, सिद्धार्थ. आता दुर्दैवाची गोष्ट, मला वाटतं जेव्हा तो गेला त्यावेळेला बहुतेक भाऊ नव्हते, पण सिद्धार्थासाठी त्यांना एक इम्पोर्टेड गाडी घ्यायची होती. आणि त्या काळामध्ये इम्पोर्टेड गाड्या ह्या दिल्लीला त्या प्रगती मैदानावर एका ठिकाणी ठेवलेल्या असत. कारण त्या कस्टम मध्ये त्या अडकत असत ना, आणि मग तिथे ठेवलेल्या असायच्या त्या विकण्यासाठी. तर तिथे स्वतः जाऊन वेगवेगळ्या गाड्या बघून मग त्यांनी सिद्धार्थासाठी गाडीची निवड केली आणि ती गाडी त्यांनी सिद्धार्थाला दिली होती. मला वाटतं बहुधा त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला ती गाडी त्यांनी दिली होती. तर म्हणजे कुटुंबावरती खूपच प्रेम होतं. शशिकला तर नेहमीच असायच्या त्यांच्या आसपास. 1955 मध्ये या जागेचे क्रिकेट मैदानात रूपांतर करण्याचा निर्णय झाला. तत्कालीन पोर्तुगीज अधिकाऱ्याची परवानगी घेऊन त्यांनी कामही सुरू केलं. वेळगे खाणीवरील माती आणून तिथली मशिनरी वापरून त्यांनी क्रिकेट मैदान उभं केलं. या मैदानावर दिग्गज खेळाडूंना त्यांनी आमंत्रित केलं. मुख्यमंत्री पदाच्या कालावधीतही भाऊ खेळासाठी वेळ द्यायचे. शारीरिक तंदुरुस्ती हा विषय भाऊंसाठी खूप महत्वाचा होता. त्यामुळेच त्यांनी प्रत्येक शाळेत पीटी टीचरची संकल्पना आणली. कंपाल इंडोर स्टेडियम प्लॅन, मापसा पेडे क्रिकेट मैदानासाठी जागा, फातोर्डा बहुउद्देशीय मैदान ही त्यांचीच संकल्पना. पणजी जिमखान्याचे ते संस्थापक सदस्य. त्यांनी जिमखान्याला दयानंद बांदोडकर ट्रॉफी पुरस्कृत केली होती. त्यांच्या नावानं क्रिकेट, व्हॉलीबॉल, फुटबॉल, हॉकी अशा स्पर्धा होत. बक्षी बहादर जीवबादादा केरकर पुरस्कार, संतोष ट्रॉफी स्पर्धा ही त्यांचीच संकल्पना.
अशा कितीतरी बाबी सांगता येतील की ज्यामुळं भाऊसाहेबांनी गोव्याच्या क्रीडा क्षेत्राचा पाया समृद्ध केला. भाऊसाहेब बांदोडकरांनी आपल्या कार्यकाळात इथल्या सर्वसामान्य गोयकारांना नजरेसमोर ठेवून त्यांच्या शाश्वत भविष्यासाठीचा पाया रचला. या अनुषंगानं सर्वात पहिली गोष्ट म्हणजे शिक्षण आणि आरोग्यावर भर दिला. गावागावात शाळा सुरू केल्या, उच्च शिक्षणाला प्रोत्साहन दिलं. आजही त्यांनी उभारलेल्या शाळा आपल्याला त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतात. प्रत्येक तालुक्यात आरोग्य केंद्रे उभी राहिली. जिल्हा इस्पितळे आणि गोवा मेडिकल कॉलेज कार्यरत करण्यात आलं. सामाजिक विकासाच्या दृष्टीने कृषी कुळ वहिवाट कायदा आणून क्रांती घडवली. मुणकारांना संरक्षण देणारा कायदा आणला. धरणं उभारण्याचं काम केलं. शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साखर कारखाना आणला. ताज समूहाला गोव्यात आमंत्रित करून हॉटेल्सच्या माध्यमातून पर्यटनाला चालना दिली. जुवारी कंपनीची स्थापना करून औद्योगिक विकासाला चालना दिली. क्रीडा क्षेत्राच्या उभारणीत भाऊंचे मोठे योगदान आहे. गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाची उभारणी केली. गोवा विद्यापीठाचं नियोजन केलं. आणि सगळ्यांनाच गोव्यामध्ये सगळ्यांनाच दारे म्हणतात ना. त्यावेळेस बरोबरीचे कॅबिनेट मिनिस्टर वगैरे हे देखील ते अरेदारेच्याच बोलण्यामध्ये होते. म्हणजे त्याच्यामध्ये औपचारिकता ही फारच कमी होती त्यांच्या सगळ्या. कारण गोवा हे तसं लहान राज्य आहे. आणि त्यावेळेला मी 69ला गेलो, म्हणजे फार वर्ष नव्हती झाली स्थापना होऊन, आणि पुष्कळ गोष्टी व्हायच्या होत्या तिथे. कशा पद्धती निर्माण व्हायच्या होत्या किंवा प्रथा निर्माण व्हायच्या होत्या, अशा त्या संक्रमण काळात मी तिथे होतो. आणि भाऊ अर्थातच मी त्यांचा सेक्रेटरी म्हटल्यानंतर नेहमीच खूप विशेष काळजी घेत असत. आणि त्यांना वाटायचं की मी मासे खाणारा नाही. ते म्हणाले, तू शिवराग जेवून काम कसं करणार? त्यांना म्हटलं, आता तुम्ही बघा आम्ही काम करू शकतो का नाही ते. कारण हे आले आमचा संवाद झाला होता. तर आणि त्यामुळे त्यांचे सर्वांशी संबंध चांगले मैत्रीचे असायचे, बरोबरीचे. अशा प्रकारे संबंध ठेवून त्यांचा कारभार चालत असे. ते काही मोठे ओरेटर वगैरे नव्हते. मात्र त्यांच्या म्हणजे कोकणीमध्ये असतील, तो कोकणी सोडलं तर मग त्यांच्यात वक्तृत्वाचा हे अंश कमी होता. कारण ती भाषा इतकी येत नसे त्यांना सहजासहजी. म्हणजे हिंदी विशेषतः दिल्लीला गेल्यानंतर हिंदी बोलण्याची थोडीशी त्यांना अडचण वाटत असे. परंतु ते अर्थात कोणतेही काम कधी त्यांचं थांबलं नाही. भाऊनी गोव्याच्या भक्कम उभारणीसाठी केलेल्या कार्याची यादी खूप मोठी आहे. त्यांची दूरदृष्टी, त्यांची कार्यतत्परता, त्याचा सामाजिक दृष्टिकोन, जनमानसात असलेली त्यांची प्रतिमा आणि स्थान हे सारं काही अलौकिक होतं. गोव्याला लाभलेले ते एक जणू देवदूतच होते. मुख्यमंत्री पदावर असतानाच त्यांचं निधन झालं. आल्तिरो ते मिरामार अशी अंतयात्रा निघाली तेव्हा सामान्य गोवेकर अक्षरशः रडत होते. हे दृश्य पाहून भाऊसाहेबांच्या कर्तृत्वाची साक्षीदार असणाऱ्या संत मांडवी नदीचाही कंठ दाटून आला असेल. लवकर गेले फार आमच्या मते. आणि त्यांना त्यांच्या मनामध्ये खूप कल्पना होत्या काय काय करावं याच्यासाठी. ही त्यांची मुळापासूनची कल्पना होती. म्हणजे इथे प्रदूषण करणारे उद्योग नकोत. इथलं जे काही निसर्ग सौंदर्य आहे ते कायम टिकवून धरतील अशा प्रकारचे उद्योग आपण इथे आणले पाहिजे. आणि इतर राज्यांचं त्याच्यामध्ये आपण अनुकरण करू नये अशी त्यांची दृष्टी होती. आणि ती बरोबर होती. आता पुढे गेल्यानंतर देखील आपल्याला पटतं की त्यांची दृष्टी बरोबर होती. भाऊसाहेबांच्या संपूर्ण वाटचालीत एक बाब मात्र कोणीही विसरू नये अशीच आहे. त्यांच्या विरोधात बंड करणारा कोणताही नेता राजकारणात टिकू शकला नाही. हे भाऊसाहेबांचं उत्तुंग नेतृत्व आणि जनतेच्या मनात त्यांचं असलेलं स्थान याचाच प्रत्यय होता. हे अतूट नातं आजही कायम आहे. व्यक्ती संपली तरी त्यांचे कार्य आणि विचार अजरामर असतो. म्हणूनच आजही त्यांच्या विचारांची कोणी प्रतारणा केली तर तेही इतिहास जमाच होते. हा काळाचा महिमा असतो. आज त्यांचं कर्तृत्व नव्या पिढीसमोर आणताना कोणी दिसत नाही. कारण इतकेच की त्यांच्या उजेडानं बाकी सगळे काजवे होते. पण सूर्याला झाकण्याचा प्रयत्न कोणी करू नये. कोटींची उड्डाणं जरूर घ्या, पण या देवभूमीला ज्यांनी विचारांचा,
कर्तृत्वाचा आणि समृद्धीचा भक्कम पाया दिला, त्या या नेतृत्वाला विसरलात तर प्रगतीची नौका भरकटण्याचाच धोका आहे. कारण आदरणीय भाऊसाहेब बांदोडकर हे केवळ नाव नाही, तो आहे गोव्याच्या अस्तित्वाचा ज्वलंत इतिहास आणि गोव्याच्या नवनिर्माणाचा दीपस्तंभ, काल, आज आणि उद्याचाही.